नमस्कार। या ठिकाणी दौलत दरोडा साहेब माजी आमदार शहापूर उपस्थित आहेत, त्यांना मी विचारतो। साहेब, या ठिकाणी गेल्या 14 वर्षापासून कुस्ती स्पर्धेचं आयोजन होते, एक ग्रामीण भाग आहे वाडा तालुक्यातलं आणि शहरामध्ये स्पर्धा होतच असतात, त्या ठिकाणी मुलांना फॅसिलिटी पण त्या पद्धतीने मिळतात, पण आपल्या ग्रामीण भागामध्ये खास करून वाडा तालुक्यात या चिखले गावी अशा कुस्ती स्पर्धेचं आयोजन होतंय, काय वाटतंय तुम्हाला या संदर्भात? निश्चितपणे गेली 14 वर्ष चिखले गावातील हा एक मे हा एक उत्सव म्हणून साजरा केला जातो आणि गेली 14 वर्ष सुरुवातीलाच या संपूर्ण परिसरातून या विभागातील सर्व ग्रामस्थ या ठिकाणी येतात। मी स्वतः या स्पर्धांची सुरुवात गेली 14 वर्षापूर्वी केली आणि हा फक्त कुस्त्यांचाच विषय आहे असा नाही, तर या गावामध्ये वेगवेगळ्या त्यांच्या सासूरवासीन येतात। ही चिखले गावातील ग्रामस्थ फक्त कुस्त्याचा दर एक महिना कुस्त्या तरी लावतातच, परंतु विविध उपक्रमांच्या माध्यमातून मग ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार असेल, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम केलेल्या लोकांचा ऋणगौरव असेल, अशा पद्धतीची कामं हे चिखले ग्रामस्थ या ठिकाणी करतात। या चिखले ग्रामस्थांवर माझं अत्यंत प्रेम आहे आणि त्या प्रेमापोटी दरवर्षी न चुकता या ठिकाणी मला यावं लागतं आणि या कुस्त्यांचा हा जो आखाडा आहे, कुस्त्यांचा जो हे सामने आहे, ते अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने या ठिकाणी ग्रामस्थ पार पाडून घेतात। त्याचबरोबर इथे आपण पाहतो आज एक महाराष्ट्र दिन, 1 मे महाराष्ट्र दिन साजरा होतोय आणि या निमित्ताने एवढी छान या ठिकाणी स्पर्धा आयोजन होतोय, या ठिकाणी खरं म्हणजे सर्व गावकरी एकत्र येऊन, ग्रामस्थ एकत्र येऊन, त्याच पद्धतीने सरपंच आहेत या ठिकाणी, स्वप्नीलजी पाटील आहेत, त्यांचे सदस्य आहेत, हे सर्व एकत्र येऊन या ठिकाणी एक स्पर्धा छान पार पडत आहेत आणि मराठी मुलं जी आपली आहेत, जी लहान मुलं आहेत, त्यांना एक या ठिकाणी स्टेज मिळून देत आहे की कुठेतरी भविष्यात ऑलिम्पिक सारख्या स्पर्धा असतील किंवा स्टेट लेवलच्या नॅशनल लेवलच्या आपल्या स्पर्धा आहेत कुस्तीच्या, त्या ठिकाणी पाठवण्यासाठी यांचं एक महत्वाचं योगदान आहे, काय बोलाल यांच्यासाठी तुम्ही? निश्चितपणे आमच्या या ग्रामीण भागातील मल्लांना पाहण्यासाठी जसे लोक येतात, तसेच नॅशनल लेवल खेळून गेलेले मल्ल सुद्धा या ठिकाणी येतात की आमच्या ग्रामीण भागात जावं आणि त्या ग्रामीण भागामध्ये कशा पद्धतीने ते मल्ल काम करतात हे बघतात आणि त्याच्यामुळे आमच्या ग्रामीण भागातील या सर्व मल्लांना, सर्व कुस्तीपटूंना या ठिकाणी नॅशनल लेवलला, जिल्हा लेवलला, राज्य लेवलला, इंटरनॅशनल लेवलला जावं अशा पद्धतीने आम्ही शुभेच्छा नेहमी देत असतो आणि निश्चितपणे आमचे काही मल्ल या ठिकाणी जिल्हा पातळीवर, राज्य पातळीवर सुद्धा या ठिकाणी गेलेले आहेत, म्हणून त्या मल्लांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि ग्रामस्थांचं विशेष अभिनंदन करतो की हे न चुकता सगळ्यांना फोन करून बोलवतात आमच्या, आणि न फोन जरी केला नसला तरी 1 मे हा चिखले गावातील उत्सव आहे, त्या ठिकाणी कुस्त्या आहेत, हे सगळं जगजाहीर झाल्यामुळे अनेक मल्ल या ठिकाणी येऊन त्या या कुस्त्यांमध्ये सहभाग घेत असतात। निश्चितच एक वेगळा या ठिकाणी कार्यक्रम आयोजित होतोय 1 मेच्या निमित्ताने की मराठी जी मुलं आहेत, आपण या कुस्तीच्या माध्यमातून एक शारीरिक तंदुरुस्ती, त्याचबरोबर त्यांना एक शिस्तबद्ध खेळ, या सर्व या ठिकाणी शिक्षण मिळतंय आणि याच्या माध्यमातून आपली ही मुलं पुढे जातात। साहेब, आणखीन एक मला असा एक प्रश्न विचारायचा आहे की इथे अनेक स्पर्धा बघण्यासाठी लांबून आलेले आहेत, खेळाडू सुद्धा आलेले आहेत, त्यांच्याबद्दल काय म्हणाल तुम्ही? निश्चितपणे या जे खेळाडू आलेले आहेत, या खेळाडूंमध्ये फक्त ग्रामीण भागातील खेळाडू नाही, शहरी भागातली, वेगवेगळ्या तालुक्यातील, विशेषतः राज्यातले खेळाडू या ठिकाणी येतात आणि आपला त्या ठिकाणी खेळाचा आनंद या ठिकाणी घेत असतात, त्यामुळे त्या शहरातील मल्लांच्या बरोबर आमच्या ग्रामीण भागातल्या मल्लांना सुद्धा, कुस्तीपटूंना सुद्धा चांगल्या प्रकारे शिकायला मिळतं आणि त्यांचं शिकून आमचे हे ग्रामीण भागातली मल्ल सुद्धा त्या ठिकाणी नॅशनल लेवलला जाण्याचा प्रयत्न करतात। धन्यवाद साहेब, आपण पालघर न्यूज नेटवर्कला आपण चांगली माहिती दिली। नक्कीच अतिशय छान उत्तर आपण दौडा साहेब दिलीत। राजकीय आखाडे आपण अनेक गाजवले असतील, पण हा मातीचा आखाडा गाजवण्याचं काम या चिखल्याच्या मैदानावर होतं ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे आणि मनामधून शुभेच्छा आपल्याला पुढील आपल्या राजकीय आखाड्यासाठी 6 महिन्यात लागणाऱ्या विधानसभेच्या। तत्पूर्वी या ठिकाणी उपस्थित असणारे आणि या आमच्या गावावर प्रेम असणारे सन्माननीय जयवंतजी पाटील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, तसेच त्यांच्या सोबत
सन्माननीय भोईर साहेब, सन्माननीय भोईर साहेब सापरोंडे या ठिकाणी उपस्थित झाले, मी त्यांचे या ठिकाणी स्वागत करतो. सन्माननीय राजनजी गोळे या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचे मी स्वागत करतो. सन्माननीय दिनेश पाटील या ठिकाणी उपस्थित झालेले, त्यांचेही मी मनापासून स्वागत करतो आणि विनंती करतो. आपण स्थानापन्न व्हायचंय जे या ठिकाणी, मी पुन्हा एकदा विनंती करतो, क्रीडा मंचावर विनाकारण गर्दी करू नका प्लीज. आपण खाली उतरायचंय, आपण खाली उतरायचंय आणि खुर्च्या खाली करायच्या. पाठीमागे खुर्च्या आहेत, आपण उगाच खुर्च्यावर बसून खुर्च्या अडवून ठेवल्या आहेत. मान्यवर पाहुण्यांसाठी हा क्रीडा मंच आहे. आता चालू कुस्ती हरेश तरी चौधरी पारा प्रणय भोरवे आमगाव यामध्ये विजय होणारे मल्लास इरफान पटेल कुडूस यांच्याकडून रोख 100 रुपयाचे पारितोषिक आलेले आहे. इरफान पटेल कुडूस यांच्याकडून रोख 100 रुपयाचे पारितोषिक आलेले आहे. तसेच चालू असलेल्या कुस्तीसाठी माझे आमदार दौलत दरडा साहेब यांच्याकडे रोख 500 रुपये आलेले आहे. झाला